नमस्कार. सध्या पणजे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल चालू आसा आणि त्याच निमतान अनेक कलाकार दिग्दर्शक जावं निर्माते जावं हांगा आयिल्ले आसा आणि अशाच एका मराठी चित्रपटाचो दिग्दर्शक आता थांबायचो नाही ह्या चित्रपटाचो दिग्दर्शक शिवराज वायसल हो आमच्या वांगडा आसा आणि त्याच्याकडे उलोवया ह्या चित्रपटाबद्दल त्याच्याकडल्यान जाणून घेऊया. नमस्कार सर. नमस्कार. नमस्कार. वेलकम तुम्हाला इफ्फीमध्ये. पहिल्यांदाच आलायत की याच्यापूर्वीही येऊन? पहिल्यांदाच आलो आहे आणि याचं चांगलं वाटतं की फिल्म घेऊन आलो आहे स्वतःची. सो आता थांबायचं नाही हा तुमचा चित्रपट इथे इफ्फीमध्ये दाखवला जातोय. काय सांगाल, पहिल्यांदाच तुमची फिल्म इफ्फीमध्ये आलेली आहे आणि तुमचाही पहिला अनुभव आहे, कसं वाटतंय? आणि म्हणजे स्पेशलच आहे कारण पहिलीच फिल्म आहे डिरेक्ट केलेली आणि नॉमिनेशन पण आहे बेस्ट डेब्यू फीचरचं. तर त्यामुळे म्हणजे ते आनंद द्विगुणित झालेला आहे. आणि इफ्फीसारखा इतका मोठा इंटरनॅशनल फेस्टिवल आहे आणि जगभरातून उत्तम उत्तम सिनेमे इथे येतात, तर तेही बघायची संधी, ते बनवणाऱ्यांना भेटायची संधी मिळते आणि खूप चांगल्या सिनेमावरती गप्पा होऊ शकतात. असं ती चांगली अपॉर्च्युनिटी आहे. एकूणच या चित्रपटाच्या स्टोरीबद्दल काय सांगाल? काय प्लॉट आहे आणि कसा होता अनुभव दिग्दर्शनाचा? फिल्म आपल्या खूप जवळ असणाऱ्या लोकांविषयी आहे. ते म्हणजे की आपले सफाई कर्मचारी जे आहेत त्यांच्यावरती ही फिल्म आहे. आणि जेव्हा काहीतरी शिक्षणाचा ध्यास लागतो अशा काही व्यक्तींना, जेव्हा असं होतं की आता ह्या वर्षी आपल्याला 10वी द्यायची आहे, तर त्यावेळेला त्यांचं काय सगळी परिस्थिती होते आणि त्यातनं ते काय शिकतात नक्की आणि मुळात ते काय शिकतातपेक्षा आपण काय त्यातनं शिकतो, ही ती फिल्म आहे. आणि स्वप्नांविषयीची फिल्म आहे की स्वप्न बघायला कधी हे उशीर झालेला नसतो, नेहमी आपण कधीही आपण ते पूर्ण करू शकतो. तर त्याबद्दलची फिल्म आहे आणि खूप चांगले चांगले कलाकार म्हणजे भरत जाधव असतील, आशुतोष गोवारीकर, ओम बुतकर, सिद्धार्थ जाधव, पर्ण पेठे, प्राजक्ता, किरण, प्रवीण, हे सगळे लोक आमच्याबरोबर अख्खी म्हणजे इतकी मोठी कास्ट आहे. रोहिणी अट्टंगडी मॅम. सो अशी सगळी मोठी कास्ट आहे, त्यामुळे मला पण खूप अभिमान वाटतो की त्यांच्याबरोबर काम करता आलं. महाराष्ट्रात बरीच चर्चा झाली या मूवीचे, ह्याचे रिव्ह्यूज म्हणा किंवा सोशल मीडियावरही ह्याचा बराच काय म्हणतात ते प्रमोशन झालं. सो एकंदरच महाराष्ट्रात जो या फिल्मसाठी तुम्हाला फीडबॅक मिळाला त्याविषयी काय सांगा? खूपच चांगला म्हणजे अजून लोक याच्यावर म्हणजे झी5वर बघून मेसेज फोन करत असतात की आत्ता फिल्म पाहिली, थिएटरमध्ये नाही पाहत आली. मला एक वाटतं की त्या एक मराठी फिल्म्समध्ये आता एक नवीन काहीतरी प्रयत्न चालू झालेत, त्याची इतकी चांगली दखल घेतली जाते आणि झी स्टुडिओसारखं मोठं प्रोडक्शन हाऊस त्याच्याबरोबर उभं राहते. म्हणजे सगळंच जुळून आल्यासारखं झालं आहे. त्यामुळे खूप आणि फेस्टिवलमध्ये मराठी फिल्म्स पण आहेत. मेन कॉम्पिटिशनमध्ये 2 मराठी फिल्म्स आहेत की म्हणजे आता थांबायचं नाही आणि गोंधळ नावाची फिल्म आहे. तर दोन्ही मुख्य कॉम्पिटिशनमध्ये आहेत, म्हणजे इंटरनॅशनली कम्पीट करणारे 2 सिनेमे आहेत. त्यामुळे मला वाटतं की फार अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि या फिल्ममधून लोकांनी तुम्ही काय मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे आणि लोकांनी त्याच्यातून काय घ्यावं असं तुम्हाला? मेनली आधी फिल्म बघावी, त्यामुळे मग तो जो मेसेज आहे तो आपोआप तुमच्यापर्यंत पोचेल. पण एकच आहे की रिस्पेक्ट खूप महत्त्वाचं आहे. आपण समोरच्या माणसाला, तो आपल्यासाठी काम करतो आहे याचा आदर त्याला मिळणं आणि सगळ्यांना माणसाशी माणसासम वागणे, हे जसं आहे तसं इतका साधाच मेसेज आहे. पण फिल्म ज्या पद्धतीने घडते ते जास्त इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे फिल्म बघा जास्तीत जास्त लोकांनी, एवढीच माझी इच्छा आहे. नक्की सर. आणि हल्लीच तुमचा बाई तुझ्या पायी आलेला आहे, त्यालाही महाराष्ट्रात म्हणा ठिकठिकाणहून चांगला प्रतिसाद मिळतोय. त्याचा एक अनुभव कसा होता? विषय थोडा वेगळा आहे, समाजाला लागणारा आहे, प्रामुख्याने स्त्रियांशी जोडलेला विषय आहे. काय सांगाल? तरी सिरीज निपुण धर्माधिकाऱ्यांनी डिरेक्ट केली आहे आणि फार एकतर खूप चांगला विषय आणि रोल खूप चांगला होता. त्यामुळे मला फार इंटरेस्ट आला आणि खूप काम करायला खूप एक अशी ऊर्जा मिळाली. आणि सगळेच कलाकार या सिरीजमध्ये फार उत्तम सगळ्यांनी काम केलेलं आहे आणि मुळात ह्याचं लेखन, सिनेमॅटोग्राफी, एडिटिंग सगळं खूप चांगल्या पद्धतीने आणि एक नव्या पद्धतीने केलं आहे. म्हणजे जरी असं जुन्या काळातली गोष्ट असली तरी कुठेही असं एक जुनं फिल्म मेकिंग नाही आहे, तर अगदी नव्या पद्धतीने गोष्ट मांडली आहे आणि खूप लिमिटेड रिसोर्सेसमध्ये खूप उत्तम प्रॉडक्ट आम्ही करायचा प्रयत्न केला आहे. सो तेही लोक बघत आहेत आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे त्याला. आणि मला आनंदच होतो की मराठी आता फिल्म्स पण चांगल्या चालत आहेत, वेबसिरीजही चांगल्या चालत आहेत, याच्याहून अजून आणि नाटकं तर चालत आहेतच, म्हणजे याच्याहून चांगलं काय आहे.
सो यंदा आता इफ्फी निमित्त तुम्ही इथे गोव्यात आहात, एकूणच या फेस्टिवलविषयी काय सांगाल? म्हणजे मराठी जे चित्रपट आहेत, आंतरराष्ट्रीय चित्रपट म्हणा, बॉलिवूडसाठी हे नेहमीच खास असतं. आता मराठी चित्रपट यायला लागलेत या फेस्टिवलसाठी. सो एक काय मेसेज द्याल जे उभरते दिग्दर्शक म्हणा, कलाकार आहेत? नाही, फेस्टिवलची परंपरा तर आपल्याकडे म्हणजे आहेच की संत तुकाराम हा पहिला नॅशनल अवॉर्ड विनिंग फेस्टिवल आहे, हे फिल्म आहे. आणि म्हणजे इतकी मोठी परंपरा आहे आपल्याकडे फेस्टिवल्सची की ती बाहेर देशांमध्ये मराठी सिनेमे वर्षानुवर्ष गाजत आहेत, तिकडे बक्षिसं जिंकत आहेत. आता याच वर्षी साबरकुंड नावाची फिल्म जिंकली तिकडे संडान्सला. म्हणजे इतक्या मोठ्या मोठ्या गोष्टी होतात. कोर्ट नावाची फिल्म येऊन गेली. अशा असंख्य फिल्म्स आहेत ज्या इंटरनॅशनली गाजत असतात. पण अनफॉर्च्युनेटली आपल्या इथे तेवढं थिएटर्स मिळत नाहीत किंवा तसं बॅकिंग होत नाही की त्यांना रिलीज मिळत नाही. पण मला वाटतं ह्या निमित्ताने आता इतक्या मराठी फिल्म्स चांगल्या चांगल्या चालत आहेत, तर त्या निमित्ताने या ज्या सगळ्या फिल्म्स आहेत त्या पण आता चालतील. आणि मला वाटतं हीच वेळ की नवीन एक्सपेरिमेंट्स आले पाहिजेत, नव्या पद्धतीने फिल्मकडे बघितलं पाहिजे. आणि आपल्याकडे खूप उत्तम उत्तम डिरेक्टर्स आहेत, त्यांच्याही फिल्म्स आता हळूहळू येतीलच. म्हणजे उमेश कुलकर्णी असतील, नागराज मंजुळे असतील आणि असे असंख्य डिरेक्टर्स आहेत जे आत्ताही एक नव्या काही काही गोष्टींवरती काम करतात आणि आम्हाला सगळ्यांना ऊर्जा देत राहतात. असं मला वाटतं नवीन येणाऱ्या प्रत्येकाने हाच विचार केला पाहिजे की मी यात वेगळं काय देऊ शकतो, मी कसं हे वेगळं करू शकतो. कारण आता तो वेळ गेलेला आहे की आपण कुठला तरी सेफ गेम खेळूया, सेफच फिल्म बनवूया, अशी एवढीच बनवूया. आत्ता एक्सपेरिमेंटचा काळ आलेला आहे आणि जो सगळ्यात उत्तम काळ आहे. मला वाटतं की उड्या माराव्यात. हो, थोडक्यात सांगायचं म्हणजे आता थांबायचं नाही. थँक्यू सर, तुम्ही तुमचा वेळ दिलात आणि तुम्हाला ऑल द व्हेरी बेस्ट तुमच्या फिल्मसाठी. थँक्यू.